अकोला के बैतपुरा में कोरोना वायरस का संक्रमित मरीज पाए जाने के बाद यहां के एरिया सील किए गए हैं। महानगर पालिका की टीमें आरोग्य सर्वेक्षण के लिए जा रही है, परंतु बैतपुरा के नागरिक इन टीमों के साथ सहयोग नहीं कर रहे हैं, इस प्रकार की जानकारी प्राप्त हुई है। अकोला शहर में कोरोना वायरस से संक्रमित दो मरीज पाए गए हैं। यह मरीज बैतपुरा और अकोट फाइल के है, जिसे देखते हुए इन दोनों परिसरों को महानगर पालिका द्वारा सील किया गया है। महानगर पालिका ने बैतपुरा के नागरिकों के स्वास्थ्य की जांच के लिए 65 टीमों का गठन किया है, जो बैतपुरा परिसर के घर घर जाकर स्थानीय नागरिकों से संपर्क कर उनके आरोग्य की जानकारी ले रहे हैं। परंतु बैतपुरा के नागरिक महानगर पालिका की आरोग्य टीमों को अपना सहयोग नहीं दे रहे हैं, इस प्रकार की जानकारी प्राप्त हुई है। महानगर पालिका का यह आरोग्य सर्वेक्षण स्थानीय नागरिकों की भलाई के लिए है। बैतपुरा सहित आसपास के एरिया में मनपा की आरोग्य टीमें पहुंच रही है, जिन्हें नागरिक अपना सहयोग प्रदान करें, जो कि उनके भले के लिए है। इस प्रकार का आह्वान महानगर पालिका आयुक्त तो संजय कापड़िस ने सिटी न्यूज से बोलते हुए किया है। काल बैतपुरा यह विभाग आढ़ आला था, आज अकोट फाइल यह एरिया आढ़ आला है। हा संपूर्ण एरिया आता कंटेनमेंट झोन म्हणून सील करण्यात आलेला आहे। एकूण या एरियामध्ये जवळपास 13,000 प्रॉपर्टी आहेत आणि 66,000 नागरिक रहिवास करून आहेत। आज बैतपुरा एरियाची संपूर्ण सॅनिटेशनसाठीची फवारणी झालेली आहे। अकोट फाईलमध्ये सुद्धा ती सुरू झालेली आहे। या एरियामध्ये दैनंदिन स्तरावर घरोघर जाऊन महानगरपालिकेच्या टीमने सर्वे करणं अपेक्षित आहे आणि त्यासाठी महानगरपालिकेच्या टीम नेमण्यात आलेल्या आहेत। परंतु आज आम्हाला अकोट फाईल एरियामध्ये बैतपुरा एरियामध्ये जो अनुभव आला की नागरिकांनी फारसं सहकार्य ही माहिती देण्यासाठी केलेलं नाही। माझी या एरियातल्या नागरिकांना विनंती आहे की हा रेग्युलर सर्वे आहे। या सर्वेमध्ये घरात कुणी सर्दी खोकला ताप याच्याने आजारी आहे का याची आम्ही पाहणी करतो आहोत। या सर्वेमध्ये आम्ही कुठलंही डॉक्युमेंट मागत नाही आहोत आणि हा सर्वे आणि ही माहिती आम्हाला आणि त्या विभागातल्या जनतेला करोनाशी लढा देण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे। म्हणून माझी नागरिकांना विनंती आहे की त्यांनी या गोष्टीला सहकार्य करावं आणि ही माहिती द्यावी। प्रतिबंधित क्षेत्रात म्हणजे बैतपुरा आणि अकोट फाईलच्या या एरियामध्ये ज्या कोणत्या किराणा दुकानदार किंवा मेडिकल शॉप यांना होलसेलरकडून माल मागवायचा असेल आणि त्यासाठी बाहेर जायचं असेल तर त्यांनी महानगरपालिकेच्या हेल्पलाईनशी संपर्क साधावा। महानगरपालिकेच्या टीम तिथे दररोज आहेत, अशा टीमशी संपर्क साधावा की जेणेकरून आमच्या झोन ऑफिसरपर्यंत ती माहिती पोहोचेल आणि झोन ऑफिसर अशा व्यक्तींनाही होलसेलसाठी माल आणण्यासाठी आवश्यकतेनुसार पासेस इश्यू करतील। आमच्या टीमबरोबर मेडिकल ऑफिसर आहेत, त्यामुळे मेडिकल याच्यासाठी ज्यांना आवश्यकता असेल त्यासुद्धा मेडिकल ऑफिसरशी आमच्याशी संपर्क साधावा आणि जर मेडिकल ऑफिसरना आवश्यक वाटत असेल अशा लोकांनाही प्रतिबंधित क्षेत्राच्या बाहेर जाण्यासाठी पासेस देऊन परवानगी देण्यात येईल। या व्यतिरिक्त कुठल्याही नागरिकांनी आपल्या घराबाहेर पडू नये, कुठल्याही नागरिकांना या प्रतिबंधित क्षेत्राच्या बाहेर जाता येणार नाही। सर्वांना एंट्री आणि एंट्री पॉईंट जिथे आहे त्याच एंट्री पॉईंटवरून एंट्री करता येईल आणि एक्झिट करता येईल। तिथेही फक्त अत्यावश्यक सेवेतील कर्मचाऱ्यांनाच हे करता येईल आणि अत्यावश्यक सेवेसाठी ज्यांना पासेस देण्यात आले आहेत एवढ्यांनाच करता येईल याची गंभीरपणे सगळ्यांनी माहिती ठेवावी आणि याबाबत सहकार्य करावं।